आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. नॅशनल हायवे चौपदरीकरण करताना कणकवली शहरालगतच्या गडनदीजवळ हळवल फाट्यावरील जीवघेणं वळण अनेकांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलंय. त्यामुळे आता या महामार्ग ठेकेदाराविरोधात कणकवली सामाजिक कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन छेडलंय. सदोष बांधकाम करणाऱ्या ठेकेदाराचा, सदोष बांधकाम करणाऱ्या ठेकेदाराचा. मुंबई गोवा महामार्ग हा नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडलाय आणि आता तर कणकवली हळवळ फाटा येथील वळण चुकीचं असल्याचं सर्व स्तरातून बोललं जात आहे. सेफ्टी फर्स्ट या हायवे चौपदरीकरण कामातील तत्वाला तिलांजली हायवे डिझाईन करणारे अधिकारी आणि संबंधित ठेकेदारांना दिली आहे. त्यामुळेच हायवे ठेकेदार आणि अधिकाऱ्यांविरोधात जन आक्रोश ठिय्या आंदोलनातून उमटला. यावेळी शिवसेना नेते संदेश पारकर, नगरसेवक सुशांत नाईक, सामाजिक कार्यकर्ते बाळू मेस्त्री, शिवसेना शहर प्रमुख प्रमोद मसूरकर, रुपेश खाडिये, काँग्रेस तालुकाध्यक्ष प्रदीप मांजरेकर, संकेत नाईक, भास्कर राणे, नितीन मालणकर, निसार शेख, मिलिंद मेस्त्री, ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर आदी उपस्थित होते. कोणत्याही चुकीमुळे नाहक काही लोकांचे जीव गमावले जातात. त्यासाठी सतत प्रयत्न करून सुद्धा प्रशासन जाग घेत नाही. म्हणून काही सामाजिक कार्यकर्त्यांनी ही जी मोहीम उघडली आहे त्यासाठी पूर्णपणे पाठिंबा आम्ही जाहीर करीत आहोत. जोपर्यंत हायवे प्रशासनाने याच्यावर न्याय मिळत नाही तोपर्यंत हा आवाज असाच चालू राहणार आहे. एकूणच सजग नागरिक म्हणून आपण जेव्हा ह्या नवीन हायवेचा विचार करत ह्या हायवेच्या आनंदात मस्तपैकी गाडी चालवत जेव्हा येतो तेव्हा कुठेतरी जाणवतं की अरे काहीतरी गोंधळ आहे. आणि कणकवलीचा ब्रिज जेव्हा आपण उतरतो तेव्हा अनेक वार गेल्या वर्षभरामध्ये अनेक छोटी मोठी भयानक ॲक्सिडेंट पाहिल्यानंतर असं वाटतं की नक्कीच ह्यात दोष कोणाचा आहे. कोणालाही वैयक्तिकरित्या दोष न ठेवता एकूणच यंत्रणेचा हा दोष दिसतो आहे. तेव्हा यंत्रणेनेच म्हणजे आम्हासारख्या लोकांनी पुन्हा येऊन यंत्रणेला जागं करणं हे सुद्धा आमचं काम असलं तरी हे आमचं रोजचं काम नाही आहे. तेव्हा यंत्रणेने मग ते जिल्हाधिकारी असतील, प्रांत असतील, डिझायनर्स असतील, हायवे अधिकारी असतील, अगदी कलेक्टर असतील, त्यांनी मानवता धर्म ह्याला हाक घालून आणि आपण ज्या ठिकाणी बसून आपापली कामं जी कर्तव्य म्हणून करतो आहोत त्याला साथ देऊन नक्कीच ह्या विषयाकडे लक्ष घालायला हवं आहे. कारण वारंवार ॲक्सिडेंट होतात. म्हणजे जोपर्यंत कोणतरी मोठा माणूस ॲक्सिडेंटमध्ये सापडणार नाही तोपर्यंत आपण याच्याकडे लक्ष देणारच नाही आहोत का. मुंबई पुणे हायवेला जेव्हा 3-4 ॲक्सिडेंट झाली तेव्हा अनेक गोष्टी त्या लोकांनी केल्या करता आहेत हे आम्हाला येता आता जाणवत आहे, दिसतं आहे. तर मग ह्या हायवेला वाली का नसावा. आणि आपल्यासारखे सगळेच सजग नागरिक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज इथे ठिय्या आंदोलन देत आहेत हे बघून जरा बरं वाटतं आहे. शेवटी कुठेतरी सरकारच्या बंद बेडीला बंद दरवाजांना आपण सगळ्यांनी टकटक करून जागावंच लागेल. कारण शेवटी प्रश्न हा सगळ्यांचा आहे. तेव्हा सगळ्यांनी याच्यात जागरूक होऊन लक्ष घालायला हवं असं मला तरी मनापासून वाटतं. नॅशनल हायवे 66 हा महामार्ग चौपदरीकरण करत असताना सेफ्टी फर्स्ट ह्या तत्त्वाचं पालन करणं गरजेचं होतं. पण ह्या महत्त्वाच्या फाट्यालाच शासनाने आणि जी यंत्रणा आहे की जे राबवते त्यांनी दुर्लक्ष केलं आहे. परिणामी मागील 2-3 वर्षात जर आपण या अपघातांचं प्रमाण बघितलं तर जो आपला अस्तित्वाचा जो रस्ता होता हायवे 17 नंबर त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने अपघातांचं प्रमाण वाढलं आहे. आणि वित्तहानी होते तसंच जीवितहानी प्रचंड प्रमाणात झालेली आहे. आणि याचं कणकवली परिसरामध्ये जास्तच प्रमाण झालेलं आहे. मग ज्यावेळी 19 जानेवारीला एक लक्झरीचा अपघात झाला आणि त्या ठिकाणी 2 जीव गेले तर त्यावेळी आम्ही माननीय पोलीस निरीक्षक कणकवली यांना एक पत्र दिलं होतं की या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. कारण प्रत्येक वेळी काय होतं ज्यावेळी अपघात होतात त्यावेळी फक्त चालकावर गुन्हा दाखल करण्याचं काम या यंत्रणेतर्फे होतं. कारण त्यांना ते सोपं असतं आणि हलकं असतं आणि मुळात ते कधी गेले नाही. कारण जिथे त्या कारणांची कधी त्यांनी
कारणं शोधून काढली नाही त्या अपघातामागची. त्याच्यानंतर आम्ही मला वाटतं पोलीस निरीक्षकांना पत्र दिलं. पोलीस निरीक्षकांकडून आपण एक तात्पुरती काही आपल्या तोंडी उत्तर आली, त्यांनी पण लेखी उत्तर काही दिलं नाही. नंतर आपण 15 दिवसापूर्वी माननीय प्रांत कार्यकारी उपकार्यकारी दंडाधिकारी यांना 18/1/2023 एक पत्र दिलं होतं की महामार्गावर होणाऱ्या अपघातामागची जबाबदारी निश्चित करा. कारण हे जे सारखे अपघात होत आहेत त्याला काय फक्त तो चालकच जबाबदार नाही आहे. त्यामुळे ती कोण यंत्रणा की ते सदोष बांधकाम, आमचं तर ठाम मत आहे की हे सदोष डिझाईन असेल, सदोष बांधकाम असेल, यामुळे ते अपघात होत आहेत आणि ही जीवित आणि वित्तहानी होते. त्यामुळे ती जबाबदारी निश्चित करण्याचं काम वास्तविक प्रांतांचं या कार्यकारी दंडाधिकाऱ्यांचं होतं. पण त्यांना पत्र दिल्यानंतर आज तागायत त्या कार्यालयाकडून कोणत्याही प्रकारचं उत्तर आपल्याला आलेलं नाही. आणि त्यांनी ते उत्तर त्रयस्थामार्फत म्हणजे PWD त्यांच्या हायवे ऑथॉरिटी आहे त्यांना ते उत्तर द्यायला लावलं आणि त्यांनी पण उत्तरं आधी थातुरमातूर उत्तरं दिलेली आहेत. त्यामुळे हे ठिय्या आंदोलन परत आम्ही काल पत्र आलं की हे ठिय्या आंदोलन होणारच म्हणून. आणि आपण आज ठिय्या आंदोलन सरकारचं लक्ष वेधण्याकरता, या शासनाचं लक्ष वेधण्याकरता आपण आज ठिय्या आंदोलन करतो. माझा तर ठाम आरोप आहे की माननीय या देशाचे मंत्री, या महाराष्ट्राचे नेते गडकरी साहेब यांच्या प्रयत्नांना हरताळ बसण्याचा ही जी यंत्रणा करते, त्यामुळे हे सगळं त्यांच्या स्वप्नातला जो काय तो रस्ता आहे तो त्यांचा चुराडा झालेला आहे. त्यामुळे या यंत्रणेला सुधारण्यासाठी त्यांच्यावर वचक ठेवण्याकरता आपण हे आंदोलन करतोय. जिल्ह्यातनं तालुक्यातनं लोक येत आहेत, जिल्ह्यातनं येत आहेत. आणि हा जो हळवल फाटा जो आपण बघतोय तो ह्या जवळजवळ 14 ते 15 गावातील लोकांतून डायरेक्ट या हायवेवर येत आहेत. इथे काहीतरी व्यवस्था झाली पाहिजे होती. कारण दुर्दैवाने काय होत आहे, ह्या जागेला एक वाईट इतिहास आहे. 1966 पासून इथे अपघात होत आहेत. त्यामुळे या अपघातामागची कारणांचा शोध आणि त्यांची जबाबदारी निश्चित करणं हे प्रांताधिकाऱ्यांनी केलंच पाहिजे होतं, पण ते करत नाही आहेत. आतापर्यंत नाही केले नाही त्यांनी, तर यापुढे काही वेगळ्या पद्धतीत आम्हाला त्याला जाग आणून देण्याकरता काम करावं लागेल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.